गिरणीचा सर्व व्यवहार मजुरांच्या मालकीचा करण्याची रामरावाची योजना गुप्त राहिली नाही. तिचा बोभाटा बऱ्याच मजूर मंडळीत झाला आणि त्याच्या योजनेची एक प्रत मिल ओनर्स फेडरेशनच्या काही प्रमुख सभासदांच्या हाती लागली. तेव्हा त्या योजनेविषयी त्या मंडळीत चर्चा सुरू झाली. त्या फेडरेशनच्या सभासदाविषयी जे तीव्र शब्द त्या योजनेत वापरले होते ते त्या सभासदांना फार झोंबले. त्यात हे मिल ओनर्स नाहीत, हे केवळ नोकर आहेत हे विधान तर अधिकच झोंबले. आणि आपली चंगळ करण्याच्या योजनेविरुद्ध हा मनुष्य शेअर होल्डरांना आणि मजुरांना उठवू पाहतो आणि आपणा सर्वांना नालायक म्हणतो आणि गिरण्यांचे एजंट नाहीसे करून युनियन हेच एजंट हा बनवणार हे त्या योजनेचे स्वरूप फेडरेशनच्या सर्व सभासदांना भेसूर वाटले. याकरता या मनुष्याचे तोंडच बंद केले पाहिजे इत्यादी गोष्टी संबंधाने त्यांच्यात चर्चा सुरू झाली. रामराव या फेडरेशनच्या मंडळीला पुरा ठाऊक होता व त्याच्या संबंधाने मंडळीत मतभेद होता. रामराव हा गिरणीच्या मालक मंडळीत दुसऱ्या ज्या कारणांमुळे ठाऊक झाला होता ते कारण म्हटले म्हणजे तो एका गिरणीच्या शेठकडे खाजगी शिकवण्या करायला होता हे होय. त्यामुळे काही मंडळींना तो ठाऊक झाला होता. मजूर वर्गाच्या पुढाऱ्यातील भांडणाकडे मिल ओनर्स फेडरेशनच्या सभासदांचे लक्ष होते. जेव्हा साम्राज्यशाही आणि भांडवलशाही यांच्या विरुद्ध लढाई करावयाची आहे अशी भाषा चालू होती तेव्हा साम्राज्यशाही आणि भांडवलशाही ही एक नाहीत असे रामराव मजूर वर्गात प्रतिपादन करीत होता. याची बातमी फेडरेशनकडे पोचली होतीच व त्यावर चर्चा झाली. ते बोलणे आपल्यास फलप्रद होईल किंवा नाही याविषयी फेडरेशनच्या मंडळीत मतभेद झाला होता. सर सोराबजी चोथिया, मॅनेजिंग एजंट क्लाउड मिल्स, हा जेव्हा रामरावाला सेन्सिबल ॲटिट्यूडचा मनुष्य म्हणाला तेव्हा सॅम्युअल सालोमन, सेक्रेटरी फिलॉन्थ्रॉफी मिल्स, रामराव हा मनुष्य भयंकर आहे आणि त्याच्याविषयी आपण सावध राहिले पाहिजे, तो आपला खरा शत्रू आहे, तेव्हा आपले म्हणणे बरोबर आहे असे सर सोराबजी प्रतिपादन करू लागले. ते म्हणाले की भांडवलवाले लोकांची आणि साम्राज्यशाहीची दोस्ती नाही ही गोष्ट लोकांना समजेल तर लोकांची सहानुभूती आपल्याकडेच राहील व ती सहानुभूती फायदेशीर होईल. यावेळी सॅम्युअल सालोमन म्हणाला की सरकारची व भांडवलवाल्यांची गट्टी नाही हे जाहीर झाल्यानेच फार नुकसान होते, कारण बरेच अडाणी लोक आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांसारखे समजतात आणि त्यामुळे मजूर लोकांना शिस्त लावणे सोपे जाते. शिस्त लावण्यासाठी मजूर वर्गास आपली भीती वाटली पाहिजे आणि भीती वाटण्यासाठी सरकार जणू काय आमच्या हातात आहे अशी समजूत लोकात असलेली वाईट नाही. मी असे म्हणतो की ती समजूत वाढली पाहिजे. त्यांना हे वाटले पाहिजे की त्यांना आम्ही जरी चापकाने बडवले तरी सरकारकडे जाण्याने काही फायदा होणार नाही, उलट सरकारी अधिकारी आपल्या पूर्णपणे कह्यात आहेत असेच लोकांस भासवणे अधिक उपयुक्त होते. देशी उद्योगधंद्यांच्या विरुद्ध सरकार आहे असा बोभाटा जरी करावायचा असला तरी इंग्रजी पत्रातून करावा आणि त्याबद्दल त्याच्यावर टीकाही करत जावी. त्यांच्या योगाने लोकांची सहानुभूती वाढेल. पण देशी उद्योगधंद्यांविरुद्ध सरकार आहे अशी कल्पना मजूर लोकांची होता कामा नये. त्यांना जर कळले की सरकारापाशी आपली किंमत नाही आणि भांडवलवाले आणि मजूर यांच्या लढ्यामध्ये सरकार दोघांच्याही हिताचा निष्पक्षपाती विचार करणारे आहे तर हे मजूर शेफारतील. साम्राज्यशाही आणि भांडवलशाही यांच्या दोस्तीचा बोभाटा करून आणि दोघांना शिव्या देऊन साम्राज्यशाहीचा दंडुका मिळवणारे गाढव जितके अधिक निघतील तितके आपणास फायदेशीरच होतील. पण रामराव काय करणार? साम्राज्यशाही आणि भांडवलशाही यांची दोस्ती नाही असे लोकांना दाखवणार, म्हणजे आमची दुर्बलता जाहीर करणार आणि तो आपले शत्रू वाढवू नये म्हणतो. असे करण्याने तो काय करणार? फक्त भांडवलवाल्यांविरुद्ध लढण्यासाठी आपली शक्ती एकत्रित करणार. तर असल्या मनुष्य संबंधानेच आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. याचवेळी काँग्रेसच्या पक्षांची मंडळी म्हणाली की रामरावाला आपण काहीतरी करून मित्र करून घेतले पाहिजे. मजूर वर्गाला काँग्रेस पक्षाचेच बनवण्याची जेव्हा आम्ही खटपट करीत होतो तेव्हा रामरावच आपणास विरोध करीत होता. मजूर वर्गाचे हितसंबंध निराळेच आहेत ही गोष्ट तो प्रामुख्याने मांडित होता. मग रामरावासंबंधाने काय करायचे? सध्या काही एक करू नये असे वाटते असे सर सोराबजी म्हणाले आणि तेच मत इतर सभासदांना ग्राह्य झाले. पुढे काही दिवसांनी मागे दिलेल्या रामरावाच्या योजनेसंबंधाने जेव्हा चर्चा झाली तेव्हा देखील मतभेद झाला.
रामराव हा चळवळ्या मनुष्य आहे तर त्याला काहीतरी करून जेलात पाठवून द्यावे, म्हणजे या सर्व योजना कागदावरच राहतील अशी कल्पना सॅम्युअल सॉलोमनने काढली. सर सोराबजी म्हणाले की रामरावासारख्या डोक्याच्या मनुष्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. त्याचा उपयोग काही एक व्हावयाचा नाही. तो पारशी व ज्यू लोकांचा द्वेष करतो. तो म्हणतो की मराठी लोकांवर इतर लोकांचे राज्य आहे, ते आपण काढून टाकले पाहिजे, असेही तो बोलला होता. आम्हा ज्यूंवर तो फारच चिडतो. का बरे? विनाकारण. आम्ही ज्यू मंडळींनी आपल्याला युरोपियन म्हणवले तर रामरावाचे काय बिघडले? सर सोराबजींना अर्थात निराळ्याच भावनेचा वास आला, पण जरा खुलासा करण्यासाठी त्यांनी विचारले, तुमचा आणि रामरावाचा कधी संबंध आला होता काय? होय, आला होता. तो केव्हा? आमच्या गिरणीतल्या एका मजुराचा हात तुटला तेव्हा त्याचा नुकसान भरपाईचा खटला रामरावाने घेतला होता. मग तेव्हा त्या मजुराच्या आयुष्याची किंमत ठरवण्याची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा त्या मजुराविषयी माझ्या तोंडातून नेटिव्ह असा शब्द निघाला. मग तेव्हा रामराव अगदी भडकला आणि माझ्याशी भांडू लागला आणि बदमाश मला शिव्या देऊ लागला, सॉलोमन बोलला. सोराबजी शेटना आणखी थोडीशी मौज करावीशी वाटली आणि त्यासाठी त्यांनी मुद्दाम अज्ञान पांघरले आणि रामराव काय म्हणाला वगैरे विचारू लागले. रामराव जे म्हणाला ते मी पुन्हा उच्चारू इच्छित नाही, सॉलोमन बोलला. तेव्हा दुसरे खादी टोपी वापरणारे एक मिल सेक्रेटरी तेथे होते. ते त्या संधीस म्हणाले, तुम्ही युरोपियन आहात का? म्हणून रामरावाने सॉलोमन साहेबांना विचारले आणि सॉलोमन साहेबांनी जेव्हा उत्तर दिले नाही तेव्हा रामराव म्हणाले, भिकारडे अरबी ज्यू पोट भरायला इकडे येतात, अफूंचे मक्ते मिळवतात, इंग्रजांची घाणेरडी कामे करतात आणि येथील लोकांना नेटिव्ह म्हणू लागतात. ही गोष्ट सोराबजी शेटना पुरी ठाऊक होती, तथापि त्यांना दुसऱ्यांच्या तोंडून ती वदवावयाची होती. ही गोष्ट जेव्हा खादी टोपीवाल्या मिल एजंटनी सांगितली तेव्हा सोराबजी शेठ मोठ्या आनंदाने हसू लागले. सर सोराबजी हसू लागलेले पाहून दुसरी अनेक मंडळी हसू लागली. सरते शेवटी सर सोराबजींनी दुसऱ्या गिरणीच्या मालकांना व एजंटांना विचारले की रामराव हा मजुराचे हित पाहत नसून आपले हित पाहू लागला तर ते तुम्हाला बरे वाटेल काय? अर्थात वाटेल, एकाने उत्तर दिले. तर मग मी म्हणतो की आपण रामरावाला मिल ओनर्स फेडरेशनचे एक असिस्टंट सेक्रेटरी होण्याबद्दल आमंत्रण करू. वा, ही कल्पना चांगली आहे. मग तो आपले डोके या गिरणीच्या मालकांच्या हितासाठी खर्च करील, एक भाटिया गृहस्थ बोलले. रामरावाच्या ज्या अनेक कल्पना आहेत त्यापैकी काही कल्पना आपल्याला घेण्याजोग्या आहेत. मजुरांना पगाराचा भाग म्हणून कापड घेण्यासाठी उत्तेजन द्यावयाचे व त्यासाठी ते उधार द्यावयाचे. शिवाय त्यांना मारवाड्यांच्या व पठाणांच्या तावडीतून सोडवण्यासाठी युनियनचा उपयोग करण्यास लोकांना उत्तेजन द्यावयाचे. आपण असल्या कामात थोडीशी मदत देखील करू. युनियनलाच थोडे पैसे देऊ म्हणजे युनियन देखील आपल्या कह्यात राहील, सर सोराबजी म्हणाले. सर सोराबजीच्या या कल्पनेचे लोकांनी मोठे स्वागत केले आणि दुसऱ्याच दिवशी रामरावाला 500 रुपये पगारावर असिस्टंट सेक्रेटरी म्हणून काम करण्यासाठी पत्र आले. काही दिवस बेने इस्रायल मंडळीत राहू लागण्याचा परिणाम कालिंदीच्या मनावर बराच झाला. तिला ही मंडळी जवळची वाटू लागली. तिची व एस्तेरची ओळख जरी जुनी होती तरी तिला ही मंडळी परकीच वाटत. त्यांच्याविषयी आता आपलेपणा उत्पन्न झाला. ही बेने इस्रायल मंडळी वाङ्मयुक्त असतील अशी तिची कल्पनाही नव्हती. परंतु दाविद आख्यान, शिमशोण आख्यान वगैरे काव्यातील काही उतारे तिच्या घरवालीने म्हणून दाखवल्यामुळे तिला मोठीच मौज वाटली. तिला पास ओव्हर हा शब्द ठाऊक होता, पण त्याला प्रतिशब्द जो वल्लांडपणाचा सण, तो तिला ठाऊक नव्हता. पण बेने इस्रायलांमध्ये असलेली सणाची मराठी नावे ऐकून तिला मोठी मौज वाटली व आपल्या इतकी जवळची निराळी शब्दसृष्टी आपणास मुळीच ठाऊक नाही याची तिला जाणीव झाली. साराबाईंना धार्मिक गोष्टीवर बोलावेसे वाटे. त्या धार्मिक कीर्तनाच्या गोष्टी सांगत असत आणि उजियल दिवेकरांचे कीर्तन झाले त्यावर लोकांनी काय टीका केली हेही ती सांगती झाली. या बेने इस्रायल मंडळीत त्यांची स्वतंत्र नाटके होत असतील अशीही कालिंदीला कल्पना नव्हती. संगीत एस्तेर राणीच्या चरित्राचे नाटक बेने इस्रायल कामकरी वर्गात प्रिय कसे आहे हे तिला तिच्या घरमालकिणीकडून कळले.
लौकिक मराठी नाटके देखील बेने इस्रायल करीत. केळकरांचे त्राटिका देखील त्यांनी बसवले होते. बेने इस्रायलांमध्ये केवळ कवी आणि नट होते एवढेच नव्हे, तर त्या जातीचे काही इतिहास संशोधक देखील होते. ते इतिहास संशोधक इस्रायलांच्या कागदपत्रांच्या आधारावर इतिहास 1853 सालापासूनचा सांगत आणि बेने इस्रायल परोपकारी मंडळींची कथा सांगत असत. तुमच्या कीर्तनाची चाल पूर्वापार आहे काय म्हणून कालिंदीने साराबाईस विचारले. तेव्हा साराबाईने सांगितले की बेने इस्रायलांची कीर्तनोत्तेजक मंडळी इ.स. 1880 सुमारास स्थापन झाली. ही मंडळी स्थापन होण्यास प्रेरणा होण्याचे कारण तुमच्या प्रार्थना समाजातील कीर्तन होय. हे कीर्तन शंकर पांडुरंग पंडितांनी केले होते व त्यावेळेस दिवेकर, तळकर, अष्टमकर ही सर्व मंडळी हजर होती व त्यांच्या मनावर असा परिणाम झाला की धर्मश्रद्धा वाढवण्यास ही पद्धती अंमलात आणावी. दावीद बुवा दिवेकर आणि बेंजामिन बुवा तळकर यांनी कीर्तनकार बनायचे ठरवले. तळकर तर कीर्तनकार म्हणून फारच प्रसिद्ध झाले. आमच्या या हरिदास बुवांनी म्हणजे तळकर मास्तर यांनी पवित्र शास्त्रातील बरेच प्रसंग योजून त्यावर अनेक आख्याने रचली. त्यावेळेपासून आमच्या लोकांस कीर्तनाची अभिरुची उत्पन्न होऊन त्याची आवड व चटक दिवसेंदिवस वाढत चालली व कीर्तन करावे म्हणून बेंजामिन बुवास सर्व ठिकाणचे लोक आमंत्रण देऊ लागले. मुंबई, पुणे, ठाणे, पेण, पनवेल, अलिबाग, रेवदंडा या सर्व ठिकाणी कीर्तने झाली. अशा कीर्तनास कधी कधी हिंदू देखील येत असत. अशा हिंदूंपैकी कित्येकांनी प्रशंसेची पत्रे आमच्या इस्रायल धर्मदीपकारांकडे पाठवली होती. नव्या विचाराच्या हिंदूंनी काही चळवळ केली तर आमची साराबाई नव्या विचारांच्या लोकांवर टीका करी व म्हणे, आमच्यात देखील आता नवीन चाळे सुरू झाले आहेत आणि हिंदूंप्रमाणे आमच्यात देखील जे प्रगतीवाले आहेत ते आपणाला हिंदूतल्या सुधारकाप्रमाणेच लिबरल म्हणवतात. त्यांनी एक लिबरल जुडाइझम काढला आहे. त्याचा हेतू काय? तर प्रार्थना हिब्रूत न करता इंग्रजीत करावी, मराठीत नव्हे बरे का? याकरता त्यांनी आपली प्रार्थनेची जागा देखील निराळी काढली आहे आणि ते इंग्रजीसारख्या परक्या भाषेतून प्रार्थना करीत सुटले आहेत. स्त्रिया व पुरुष यात आडपडदा न ठेवता त्या दोहोस एकाच ठिकाणी बसवीत आहेत. कित्येक लाजे काजेस्तव सिशिद म्हणजे प्रार्थनेचे उपवस्त्र पांघरतात, तर कित्येक न कचरता तिला फाटा देत आहेत. आमच्या नियमशास्त्रास म्हणजे सेफेर तोऱ्यास गुंडाळून ठेवण्यात आले आहे वगैरे साराबाईचे नवीन मंडळींच्या नवीन चाळ्यांविरुद्ध बोलणे होत असे व ते ऐकून देखील आमच्या कालिंदीस मोठी मजा वाटू लागली. तिला इस्रायलांमधले खाण्यापिण्यासंबंधीचे अनेक निर्बंध कळले. ते ऐकताना हिंदूंच्या विधिनिषेधाची पुष्कळदा आठवण झाली. एका आठवड्यात कालिंदी जेव्हा पुण्यास आली तेव्हा इस्रायल धर्मासंबंधी एस्तेर व कालिंदी यांच्यात बरेच बोलणे झाले. तुम्ही बेणे इस्रायल आमच्या हिंदूंप्रमाणे आहात, तुमच्या आमच्यात खरोखरच साम्य फार आहे, असे ती एस्तेरला म्हणाली. तेव्हा एस्तेर म्हणाली, आम्ही बेणे इस्रायल लोक हे हिंदूंसारखे आहोत एवढेच केवळ नाही, तर महाराष्ट्रीयांसारखे आहोत. इतर हिंदूंशी विसादृश्य आणि महाराष्ट्रीयांशी सादृश्य अनेक गोष्टीत आहे. नियोगाची म्हणजे विधवेने दिरापासून प्रजोत्पत्ती उत्पन्न करून घ्यावी ही चाल जशी प्राचीन हिंदूंच्या धर्मशास्त्रात उल्लेखिली आहे तशीच ती यहुद्यांच्या धर्मशास्त्रात आहे. तिला ते इब्बूम म्हणतात. दिराने भावजईशी लग्न करावे ही चाल पंजाबात चालूच आहे व उत्तर हिंदुस्थानातील अनेक भागात देखील चालू आहे. दक्षिणेकडील हिंदूस ही चाल जशी मुळीच मान्य नाही तशी आम्हासही नाही. आता यहुदी लोकांनी ही चाल न पाळण्याचे स्वातंत्र्य दीर भावजयास दिले आहे. तथापि ते स्वातंत्र्य देताना भावजईचा दिरावरील हक्क घालवण्याचा एक विधी निर्माण केला आहे. त्याला ते हालिसाचा विधी म्हणतात. हा विधी करावयाचा म्हणजे भावजईने आपणास नाकारण्याबद्दल दिरावर जोडा उगारावा आणि थुंकावे. ही चाल आम्हा इस्रायलात मुळीच नाही आणि याचे कारण ते पक्के महाराष्ट्रीय बनले हेच असले पाहिजे आणि आमच्यात ही चाल नाही म्हणून बगदादी ज्यू लोक आम्ही धर्म बिघडवला असे म्हणतात. कालिंदीला एस्तेरने ज्या अनेक मौजेच्या गोष्टी सांगितल्या त्यातील एक गोष्ट त्वयार्ध मयार्ध
गोष्टीची नक्कल किंवा बेने इस्रायल आवृत्ती आहे असे कालिंदीस वाटले. ती गोष्ट किप्पूरच्या सणाबद्दलची होती. किप्पूर आला तर त्यामुळे उपाध्यायांची चंगळ उडे. पूर्वी इकडे कायम उपाध्याय नसत, फिरते उपाध्याय असत. ते यहुदी असत, बेने इस्रायल नसत, व ते मूळ ठिकाणचे व यामुळे खऱ्या धर्माचे ज्ञाते व मोठे ज्ञानी आहेत असे लोक त्यांना समजत, व त्यांची अशी प्रतिष्ठा असल्यामुळे ते जी थाप देत ती लोकांना खरी वाटे. त्यामुळे ते एखादा सण भलत्याच महिन्यात आपल्याला दक्षिणा मिळावी म्हणून जाहीर करीत. किप्पूर हा प्रायश्चिताचा दिवस दसऱ्याच्या दिवशी येतो. आमचे वर्ष देखील चांद्र वर्ष आहे. सांगायची गोष्ट म्हटली म्हणजे एकदा एका फिरत्या हज्जानाने तो आला त्याच महिन्यात किप्पूरचा सण येणार आहे म्हणून जाहीर केले. लोक त्या सणाची तयारी करू लागले. तेव्हा तेथे दुसरा एक हाखाम आला. तो पाहतो तो भलत्याच महिन्यात किप्पूर साजरा करण्यात येत आहे. तेव्हा त्याने त्यावर टीका करण्यास सुरुवात केली. त्यांचे त्या महिन्यात किप्पूर सांगणाऱ्या भिक्षुकाशी संभाषण झाले ते हिब्रूत झाले व त्यामुळे ते कोणास कळले नाही. त्यांना आपापसात वाटणी करून घ्यावी लागली व एकमेकांची इब्रत राखावी लागली. त्यांचे जे बोलणे झाले ते असे. नवीन हाखाम: तगमुज महिन्यात किप्पूर येतो असे त्यांनी कधी पाहिले नाही. पडणारे हज्जान: थांब थांब, हे लोक सर्व गाढव आहेत. जे काही मिळेल ते अर्धे तुला व अर्धे मला. दोघे जण: देव सर्व शक्तिमान, तो दयेच्या सिंहासनावर आहे. ही गोष्ट एस्तेरने कालिंदीला सांगितली तेव्हा कालिंदीला फारच मौज वाटली.